हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 6वा अध्याय ध्यान योग शिकणार आहोत. प्रथम मी मंगलाचरण म्हणते, मग आपला वर्ग चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता, त्या श्री राधा गोविंदना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचे आशीर्वाद घेऊन या अध्यायाचा अध्ययन चालू करूया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली, त्यांना दंडवत प्रणाम करूया. त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेऊन आपण हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, आणि या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. म्हणजे को-होस्ट, ऍडमिन आणि टेक्निकल टीम, कीर्तन करायला येणाऱ्या बायका, त्या सर्वांना माझा धन्यवाद आणि प्रणाम. काल आपण काय शिकलो? अर्जुनाचा पहिलाच प्रश्न होता की कर्मसन्यास आणि कर्मयोग या दोन्ही मध्ये श्रेष्ठ काय आहे? मग श्रीकृष्णाने उत्तर दिलं, कर्मसन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. आणि मग मी तुम्हाला उदाहरणही दिलं की एक संन्यासी असतो, तो एकटाच पर्वतावर जातो, जप वगैरे करतो, जे काय त्याला जप ध्यान जे काय आध्यात्मिक कर्म आहे, हे आध्यात्मिक कर्म तो करतो, पण इतर काही करत नाही. पण तेच कर्मयोगी जो आहे तो काय करतो? जी काही कर्म करतो, जे काय पैसे मिळवतो, ते सर्व कृष्णाला अर्पण करतो. आणि तो काय करतो? कृष्ण ज्ञान जे आहे सगळीकडे जाऊन तो त्याचा प्रसार करतो, भक्त तयार करतो, सर्वांना ज्ञान देतो. म्हणून कृष्णाने सांगितलंय कर्मयोगी हा श्रेष्ठ. मग आपल्याला सांगितलं की तुम्ही कर्म कसं केलं पाहिजे? निष्काम कर्म केलं पाहिजे. निष्काम कर्माने तुम्ही बंधनातून मुक्त व्हाल. आणि मग शेवटी मी तुम्हाला शांती सूत्र सांगितलं. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम आणि सुहृदम सर्व भूतानाम. म्हणजे या 3 गोष्टी कोणालाही समजल्या तर मात्र या जगामध्ये किंवा मुख्य म्हणजे जे नेते आहेत त्यांना या गोष्टी समजल्या
तर सर्वत्र शांती नांदे. आज आपण काय शिकणार आहोत? अष्टांग योग. अष्टांग योग म्हणजे काय? अष्टांग योगात प्रगती कशी करायची, मग अष्टांग योगाची 8 अंग कुठली कुठली आहेत, मग मनाला संयमित करावं लागतं जर अष्टांग योग करायचा असेल तर. मग तो संयम आपण कसा करायचा? मग जे अष्टांग योग करतात पण जे असफल होतात ते कुठे जातात? आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलंय की भक्ती योग हा सर्वोच्च योग आहे. आता योग म्हणजे काय मला कोण सांगणार आहे? मी तुम्हाला सांगितलं होतं योग म्हणजे काय, कोणाला सांगता येईल का? योग म्हणजे काय? कोणी नाही? बरं, योग म्हणजे कनेक्शन विथ कृष्णा. जेव्हा आपण कृष्णाकडे जुडले जातो, मग कर्माद्वारे, ज्ञानाद्वारे, भक्तीद्वारे, ध्यानाद्वारे त्याला आपण योग असं म्हणतो. योग म्हणजे कनेक्शन विथ कृष्णा. आता इकडे बघा काही काही स्लाइड्स दाखवलेल्या आहेत, याला तुम्ही योग म्हणू शकाल का? किंवा बघा ही स्लाइड किंवा इकडे, हा योग आहे का? याला गोट योगा म्हणतात. हा योग आहे का? किंवा इकडे हे जे विविध तऱ्हेचे एक्सरसाइजेस करताय, याला योग म्हणू शकाल का तुम्ही? सांगा बरं मला हात वर करून. बोला. हा कृष्णाचा योग नव्हे, म्हणजे भक्ती योगा तुम्ही जो सांगताय तसा नाही. हा योग नाहीये, हा फक्त तुमच्या शरीरासाठी व्यायाम आहे, ज्याने तुमच्या शरीराला बरं वाटेल, पण याला आपण योग म्हणू शकत नाही. मग अष्टांग योग. अष्टांग योग म्हणजे काय? अष्ट म्हणजे 8. 8 अंगांचा हा योग आहे. म्हणजे या 8 अंगांनी शेवटी तुमचं आणि कृष्णाचं कनेक्शन एस्टॅब्लिश होतं. म्हणून हे 8 अंग असल्यामुळे याला अष्टांग योग असं म्हटलेलं आहे. मग ती 8 अंग कुठली आहेत? ती 8 अंग एका सिक्वेन्स मध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हाच तुम्ही शेवटी तुमचं कनेक्शन कृष्णाबरोबर एस्टॅब्लिश करू शकाल. ती 8 अंग म्हणजे कुठली? यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि शेवटी समाधी, जिकडे आपलं कृष्णाबरोबर कनेक्शन एस्टॅब्लिश होतं. आता काल मी तुम्हाला सांगितलं की जो संन्यासी असतो तो काय करतो? तो भौतिक कर्म करत नाही. आणि जो संन्यासी असतो त्यांनी त्याचे मन आणि इंद्रियांचे विषय जे आहेत त्या विषयांचा पूर्ण तऱ्हेने त्याग केलेला असतो. म्हणजे इंद्रियांच्या विषयांकडे त्याचं मन जात नाही. आता असं समजा जर एखाद्याला वैराग्य आलंय, तर काही जण ज्यांचं ज्ञान परिपूर्ण नसतं ते काय म्हणतात? वैराग्य हेच सर्वोच्च ध्येय आहे अध्यात्मामध्ये. पण तसं नाहीये. जेव्हा आपलं पळणं इंद्रियांच्या विषयीकडे पूर्णपणे थांबतं, थांबून तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होऊ शकत नाही. तुमचं गंतव्यस्थान म्हणजे कृष्णधाम आहे. तुम्हाला कृष्णाकडे जायचंय, तर कृष्णाकडे जाण्यासाठी तुम्हाला काहीतरी केलंच पाहिजे.
नुसतं थांबून नाही चालणार की नाही आता माझं मन मी पूर्ण तऱ्हेने कंट्रोल केलंय, माझं मन इंद्रियांच्या विषयांकडे पळत नाही, झालं असं नाही. नुसतं थांबून तुम्ही कृष्णधामापर्यंत जाऊ शकत नाही. आता दोन तऱ्हेची वैराग्य आहे. एक म्हणजे फल्गू वैराग्य आणि दुसरं म्हणजे युक्त वैराग्य. फल्गू वैराग्य म्हणजे या जगात ज्या ज्या गोष्टी आहेत त्याला तो संन्यासी म्हणेल हे माया, ही माया आहे, मी ही गोष्ट वापरणार नाही. उदाहरणार्थ काल मी सांगितलं तुम्हाला की पैसा, एखादा माणूस म्हणेल की पैसा म्हणजे माया, पैशाने माझी आध्यात्मिक उन्नती होऊ शकणार नाही म्हणून मी पैशाला हात लावणार नाही. तोच दुसरा आहे, तो काय म्हणेल पैसा ही सुद्धा कृष्णाची एक शक्तीच आहे आणि हा जो सर्व पैसा आहे हा मी कृष्णाच्या सेवेसाठी वापरीन. मी हा जो पैसा आहे याचा चांगला उपयोग करीन, लोकांपर्यंत कृष्ण ज्ञान देईन किंवा मी या पैशातून पुस्तकं छापीन आणि हे जे कृष्णाचं ज्ञान आहे त्याला मी प्रत्येक माणसापर्यंत पोचवी. हे जे वैराग्य आहे की आपण आपल्या स्वतःसाठी काही वापरायचं नाही, जे काय आहे ते कृष्णासाठी वापरायचं, त्याला म्हणतात युक्त वैराग्य. आता जेव्हा काही जण आश्रमामध्ये राहतात आणि आश्रमामध्ये राहिल्यानंतर त्यांचं काही वर्षांनी वैराग्य पूर्ण पळून जातं आणि ते परत काय करतात, भौतिक जगाच्या आकर्षणात येतात आणि मग परत ते भौतिक जगामध्ये येतात, आश्रम वगैरे सोडतात. याला फल्गू वैराग्य म्हणतात आणि हा मिथ्याचार आहे. पण काही जण काय करतात की त्यांना हे जे भौतिक जग आहे हे खूप कष्टदायक वाटतं. ते काय करतात, इतकं कष्टदायक त्यांना हे भौतिक जग वाटतं, ते म्हणतात की इकडे माझं कोणाबरोबर पटत नाही, सर्वांबरोबर भांडण आहे, मला हवं तसं माझ्या शिक्षणामध्ये नोकरीमध्ये यश मिळत नाही, मला प्रमोशन मिळत नाहीये, मला कोणी विचारत नाहीये. तर कंटाळून ते आश्रमात जातात किंवा संन्यास स्वीकारतात. पण हा माणूस सुद्धा तिकडे जास्त काळ टिकू शकत नाही. का? कारण तिकडचं जीवन सुद्धा, आध्यात्मिक जीवन सुद्धा ते त्याला अवघड वाटतं आणि त्याला समजतं की आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा खूप चॅलेंजेस आहेत, तर तोही टिकत नाही. पण जो युक्त वैरागी असतो तो कसा असतो, त्यांनी अगोदर भक्ती सेवा केलेली असते, अनेक वर्ष त्यांनी भक्ती केलेली असते, त्याच्यामुळे कृष्णावर त्याचं खूप प्रेम जडलेलं असतं. आता जेव्हा कृष्णावर इतकं प्रेम जडलेलं असतं तेव्हा आपोआप भौतिकाची जी आसक्ती आहे ती खूप कमी झालेली असते आणि अशी माणसं जेव्हा संन्यासी होतात किंवा जेव्हा आश्रमामध्ये राहू लागतात तेव्हा मात्र त्यांचं जे वैराग्य आहे ते टिकतं आणि त्यांना परत या भौतिकाचं आकर्षण होत नाही. तर याला युक्त वैराग्य म्हणतात. तर आतापर्यंत आपण काय काय शिकलो, दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्णाने सांगितलं अर्जुनाला कर्मकांड, स्वर्ग तुला मिळणारेस, ठार झालास तर जिंकलास युद्ध तर मात्र तू पृथ्वीचा सम्राट होणार आहेस. कर्मकांड. आपली सुद्धा भक्ती तशीच चालू होते. आपण इतर देवदेवतांची आराधना करतो, त्यांच्या मंदिरात जातो आणि आपल्याला काहीतरी हवं असतं, संपत्ती, संतती, सुख, शांती, समाधान, काही कुठली ना कुठली तरी गोष्ट आपल्याला हवी असते. म्हणून आपण सुद्धा प्रथम कर्मकांडी असतो. अनेक वर्ष जाऊन मंदिरामध्ये जाऊन
आपल्याला समजतं की एक कुठला तरी सुप्रीम कंट्रोलर आहे. मी इकडे जाऊन माझ्या सगळ्या इच्छा पुऱ्या होत नाहीये. कोणीतरी सुप्रीम आहे, कोणीतरी या पूर्ण ब्रह्मांडाचा नियंता आहे. तो कोण आहे? मग कुठेतरी आपण प्रवचनाला जातो, पुस्तक वाचतो आणि आपल्याला किंवा आपल्याला आपला मित्र किंवा मैत्रीण कोणी नातेवाईक सांगतात कृष्णाबद्दल आणि मग आपण कृष्णाकडे वळतो. कृष्णाकडे वळल्यावर सुद्धा काय होतं बघा, ती आपली जी बुद्धी असते, आपण मागतो, मला हे पाहिजे ते पाहिजे, ते अजून मागणं जात नाही. म्हणून कर्मकांडापासून आपण सकाम कर्मयोगी होतो. म्हणजे आपण कृष्णाकडे जातो. जेव्हा कृष्णाकडे जातो तेव्हा योग चालू होतो बरं का. पण आपण मागतो काहीतरी. मग आपण जेव्हा सकाम कर्मयोगी होतो, आता आपण हळूहळू जसं पुढे जातो तसं फळाशी आसक्ती कमी कमी होत असते. फळ जरी मिळालं तरी आपण त्याचे निम्मे टक्के कृष्णाला देऊ शकतो. मग 75% फळ कृष्णाला देऊ शकतो. आणि असं करत करत अनेक वर्ष झाल्यानंतर कृष्णावर इतकं प्रेम जडतं की आपण म्हणतो, कृष्णा मला काही नको, मला फक्त तुझं प्रेम हवंय. आणि त्यावेळी आपण सर्व काही कृष्णाला देऊ शकतो, सर्व फळ कृष्णाला देऊ शकतो. मग त्याला म्हणतात निष्काम कर्मयोगी. निष्काम कर्मयोगी जो आहे त्याला त्याचं जे अंडरस्टँडिंग आहे किंवा त्याची जी समज आहे ती कुठपर्यंत जाते की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे आणि मी कृष्णाचा अंश आहे. कृष्ण कोण आहे? कृष्ण सर्व लोक महेश्वरम आहे. कृष्ण भोक्तारम आहे. हे त्या निष्काम कर्मयोगीला समजतं. पण अजून तरीही कुठे ना कुठेतरी त्याची चित्तशुद्धी झालेली नसते. कुठे मनामध्ये कधी राग किंवा अहंकार असतो, अगदी छोटा असतो पण तो असतो. आता उदाहरण जर तुम्हाला द्यायचं असेल तर निष्काम कर्म योगी तुम्ही असं जर बघितलं असेल तर खूप डॉक्टर पेशंटची सेवा करतात, पैसे घेत नाही आणि फ्री ट्रीटमेंट देतात ते. आता पण जेव्हा पेशंट डॉक्टरकडे येतो तेव्हा डॉक्टर काय म्हणतो की मी सुपिरियर आहे इन नॉलेज, माझं ज्ञान श्रेष्ठ आहे. हा जो माणूस माझ्याकडे आलेला आहे त्याला वैद्यकीय ज्ञान, मेडिकल नॉलेज काहीच नाहीये. हा एक अहंकार झाला. तर इतका सुद्धा अहंकार अध्यात्मात चालत नाही. मग आता हा जो निष्काम कर्मयोगी आहे, अनेक वर्ष निष्काम कर्मयोग केल्यावर त्याला लक्षात येतं की चित्तशुद्धी करण्यासाठी मला खूप मनाचा संयम ठेवला पाहिजे, मला कंट्रोल केलं पाहिजे. हे अशा माझ्या मनामध्ये अहंकार जरा सुद्धा चालणार नाही जर मला कृष्णाकडे जायचं असेल तर. म्हणून हा जो निष्काम कर्मयोगी आहे हा आता आपलं घर दार सोडतो, एकांतात राहतो आणि तो अष्टांग योग करतो. आता या अष्टांग योग जेव्हा एखादा योगी करतो तेव्हा त्याला असं म्हणता येत नाही मी यम नियम नाही करणार, मी आसन करीन, धारणा ध्यान नाही. हे सगळं जे आहे ते त्या सिक्वेन्स मध्ये केलं पाहिजे. की आता असं नाही म्हणू शकत की मी यम करीन, प्राणायाम करीन आणि ध्यान करीन मग मला समाधी लागेल, असं तो म्हणू शकत नाही. तर हा जो योग आहे हा आता आपण नीट समजून घेऊया. यम म्हणजे काय? यम म्हणजे बाह्य नियम. तर यम हे जे बाह्य नियम आहे यात सुद्धा अनेक छोटे छोटे नियम आहेत. ते कुठले आहेत? आपल्याला 10 गोष्टी या यमामध्ये आहेत. अहिंसा, सत्य, अस्थेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, शौच, संतोष,
स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधानी एवढे जप या 10 गोष्टी या यमामध्ये आहे. 10च्या 10 गोष्टींचं पालन केलं पाहिजे. मग जेव्हा आपण यम करतो तेव्हा पुढची जी स्टेज आहे त्याला नियम म्हणतात. नियम म्हणजे काय? इंटरनल डिसिप्लिन किंवा अंतर्गत नियम. अंतर्गत नियम म्हणजे काय की आपण खातो, आपण झोपतो, हे जे आहे हे याच्यामध्ये मॉडरेशन असलं पाहिजे. म्हणजे खूप जास्त नाही, खूप कमी नाही. श्रील प्रभुपादांनी आपल्या सर्व शिष्यांना सांगितलं होतं की तुम्ही 6 तास झोपायचं. मग 5 तास रात्री झोपा, 1 तास दुपारी झोपला तरी चालेल. मग हे जे नियम आहेत या नियमाने हळूहळू आपलं मन जे आहे ते कंट्रोल होतं. आपण जास्त खात नाही, जास्त झोपत नाही, जितकी झोप हवी आहे तेवढी घेतो. त्याच्या पुढे आसन. आसन म्हणजे काय की तुम्ही कुशगवताच्या आसनावर बसा. कसं बसायचं? ताठ. मान कशी ठेवायची? सरळ ठेवायची. पाठीचा कणा ताठ ठेवायचा. तुमचे डोळे कसे पाहिजे? अर्धे बंद अर्धे उघडे पाहिजे आणि नाकाच्या अग्रभागावर तुमचं लक्ष पाहिजे. आणि अशा तऱ्हेने बसून आपण ध्यान करायचं, ती प्रॅक्टिस करायची. मग आसनाच्या पुढचं अष्टांग योगाचा अंग म्हणजे प्राणायाम. एकदा आसनात तुम्ही बसला की तुमच्या लक्षात येईल की मी जास्त वेळ बसू शकत नाही, माझं मन इकडे तिकडे जातं. मग ते मन कंट्रोल करण्यासाठी प्राणायाम आहे. प्राणायाम तो म्हणजे कसा? आपण करतो अनुलोम विलोम वगैरे असा नाही. तुमची जी तुमचा जो श्वास आहे, जो आत घेता इनहलेशन, तो उश्वास झाला पाहिजे. म्हणजे तुमची जी सायकल ऑफ ब्रीदिंग आहे ती टोटली रिव्हर्स झाली पाहिजे. उश्वास श्वास झाला पाहिजे आणि श्वास उश्वास झाला पाहिजे. असं जेव्हा होतं तेव्हा आपल्या शरीराच्या ज्या ऍक्टिव्हिटीज असतात त्या खूप स्लो डाऊन होतात. भूक सुद्धा आपल्याला खूप दिवसांनी लागते. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण श्वासाचं नियंत्रण करतो तेव्हा मन जे आहे ते आपलं खूप शांत होतं. मग प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे प्रति अधिक आहार. प्रति म्हणजे मागे घेणे आणि आहार म्हणजे खाणं. आता आहार म्हणजे खाणं, पण खाणं म्हणजे जे तोंडातून घालतो आपण फक्त ते नाही. कानानी काय ऐकतो, डोळ्यांनी काय बघतो, हे जे आहे हा सुद्धा मनाचा आहार झाला. तर आपण आपली जी इंद्रिय आहे त्या इंद्रियांना जे खाद्य त्यांच्यासाठी विषा समान आहे ते खाद्य त्यांना द्यायचं नाही. म्हणजे बरोबर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आपण आपल्या मनाला कसं कंट्रोल करायचं. प्रत्याहार. मग ते झाल्यानंतर धारणा. धारणा म्हणजे काय की तुमचं जे आता मन आहे या प्रत्याहारामुळे मन तुमचं एकाग्र होतं. कशावर एकाग्र होतं? कृष्णावर. आणि एकाग्र झाल्यानंतर त्या मनात आता कुठलेही विषय येत नाही. मग तुम्ही ध्यान करू शकता. आता हे मन अगदी स्थिर, जे इकडे तिकडे सारखं धावतंय त्याचं धावणं पूर्ण तऱ्हेने बंद होतं आणि कृष्णाच्या कमल चरणांवर ते ध्यान करू लागतं. आणि ज्याप्रमाणे एखादी ज्योत जर तुम्ही जिकडे हवा नाहीये अशा ठिकाणी ठेवली तर ती कशी राहील? स्थिर राहील. त्याचप्रमाणे मन हे जेव्हा ध्यानाच्या स्टेज पर्यंत आपण पोचतो तेव्हा ते एकदम स्थिर होतं. कुठलेही विषय मनामध्ये येत नाही आणि तुमचा जो फोकस आहे तो जरा सुद्धा हलत नाही. आणि अशा स्थितीमध्ये मग पुढची जी शेवटची पायरी आहे त्याला समाधी म्हणतो. समाधी म्हणजे आता जरी कितीही संकट आली
आता इकडे तुम्ही तो ध्यान योगी बघितला, तर तुम्ही बघितला का तिकडे त्याच्या पाठीमागे एक वाघ आहे. तर हा जो वाघ आहे हा ध्यान करतोय, पण कृष्णाशी कनेक्टेड असल्यामुळे इकडे तुम्हाला दिसतोय का वाघ? बघा, तर कृष्णाशी कनेक्टेड असल्यामुळे त्याचं मन विचलित होत नाहीये. जरी वाघाने तो जोरात ओरडला, डरकाळी फोडली, तरी देखील हा जो ध्यान योगी आहे हा शांत राहणार आहे. त्याला माहिती आहे की काय, की मी कृष्णाशी कनेक्टेड आहे, त्याच्यामुळे मला कोणी काहीही करू शकणार नाही. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यम म्हणजे ज्याने निर्जन ठिकाणी एकटं राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयमी. आसन कुशागवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालीचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउट गोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे त्यांनी सांगितलं, यम तुम्हाला अष्टांग योग करायचा असेल तर पहिल्यांदाच तुम्हाला एकांतात राहावं लागतं. म्हणजे जंगलात जाऊन किंवा पर्वतावर एकांतात, मोबाईल वगैरे काही घेता येत नाही आपल्याला. आणि इकडे प्राणायाम केल्याने काय होतं की आपलं मन इतकं शांत होतं की ते ट्रान्स मध्ये जातं. म्हणजे ते इंद्रियांच्या विषयांचा आता पूर्ण त्याग केलेला असतो मनाने आणि ते कृष्णावर स्थिर होऊ शकतं. हे प्राणायामाने मन आपलं एकदम शांत होतं. आता पुढचं बघूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाचा अंतर्धारणा त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छापासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होते. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे ते दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. म्हणजे समाधी स्थितीमध्ये जो योगी आहे त्याचं इतकं कृष्णाशी कनेक्शन असतं की आजूबाजूला काही झालं तरी त्याला काही वाटत नाही. आता आपलं कसं असतं जीवन बघा, आपण टोटली आपला आधार म्हणजे काय असतो? आपला परिवार, जवळची माणसं, आपलं फ्रेंड सर्कल किंवा पैसा, हा आधार आपल्याला वाटतो. पण हे चुकीचं आहे बरं का. हे आपल्याला जो आधार वाटतो तो पूर्ण चुकीचा आहे. पण हा योगी जो आहे, या योगीला कृष्णाचा आधार वाटतो. त्याच्यामुळे कितीही दुःख झाली तरी हा कधीच विचलित होत नाही, डळमळत नाही. तर अशा तऱ्हेने या 8 अंगांनी शेवटी आपण समाधीपर्यंत गेल्यावर आपल्याला आपण कनेक्टेड राहतो. आता तुम्हाला हा अष्टांग योग कसा वाटतोय? तुम्ही कराल का अष्टांग योग? तुम्हाला सांगितला तर सोपा वाटतोय, अवघड वाटतोय का? मला जाणायचंय. तुम्हाला आवडलाय का अष्टांग योग? बोला. होय.
आवडलाय? होय होय. हो, होय. बरं, पण कठीण वाटतो. कठीण आहे. आणि अक्षिता कठीण माताजी? वाटतं. कठीण आहे. दत्तात्रेय प्रभूजी? थोडा कठीण वाटतो. कठीण. तर आता कसं- आपण कसं काय ऐकूया. करायचं? काय म्हटलं? कसं काय करायचं का म्हणते? हो, एकांतात कसं राहायचं? तुम्ही एकांतात राहायला गेला तर मोबाईल सुद्धा घेऊन जाता येणार नाही, बरं का? तर आता आपण ऐकूया अर्जुन काय म्हणतोय. अर्जुनाला काय वाटतंय हा अष्टांग योग ऐकून? प्रथम जाणून घेऊया की अर्जुन कोण आहे, आणि मग तुमच्या लक्षात येईल. एक मिनिट, कोणाचा आवाज येतोय का? अर्जुन कोण आहे, मग तुम्ही लक्षात घ्या की आपण अर्जुनाच्या कुठेही जवळ नाही. ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे की अर्जुनाचा फोकस इतका होता की त्यांनी द्रोणाचार्यांना सांगितलंय की मला फक्त पक्षाचा डोळा दिसतो, इतर काही दिसत नाही. आणि तेव्हा द्रोणाचार्यांनी त्याला सांगितलं धनुष्य उचल आणि नेम धर. मग द्रौपदी स्वयंवराच्या वेळेला कुमुद माताजी, बरं चालेल, स्वयंवराच्या वेळेला त्यांनी इतका अचूक नेम धरला, आणि तो देखील कसा होता की तो खाली बघत होता. आरशामध्ये वर जो मासा फिरत होता त्याचं प्रतिबिंब त्याला त्या आरशामध्ये दिसत होतं, आणि प्रतिबिंबाकडे बघून त्यांनी बरोबर नेम धरला. म्हणजे बघा की किती माइंड कंट्रोल आहे अर्जुनाचा. तर असा हा अर्जुन खूप फोकस्ड आणि कॉन्सन्ट्रेटेड होता तो त्याचं जे ध्येय आहे त्याच्यावर. आता इकडे बघा, अर्जुनाचे गतजन्म म्हणजे तो नर आणि नारायणामधला अर्जुन नर होता. तर असे त्याचे जन्म होते कृष्णाबरोबर. तरीही अर्जुन आता बघा हा काय म्हणतोय. आणि अर्जुन हा सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता. एकदा शंकरांना वाटलं की आपण बघू या अर्जुनाची परीक्षा घेऊया, खरंच श्रेष्ठ आहे का. म्हणून त्यांनी भिल्लाचं रूप घेतलं, आणि ज्या प्राण्याला डुकराला अर्जुनाने बाण मारला त्यालाच शंकराने सुद्धा बाण मारला. आणि दोघही भांडायला लागले की हा शिकार माझा आहे. मग कोणीही ऐकेना म्हणून त्या दोघांचं युद्ध चालू झालं. आणि युद्धामध्ये शंकर अर्जुनाला हरवू शकले नाही. आणि अर्जुनाचं कौशल्य बघून शंकराने आपलं रूप दाखवलं, आणि अर्जुनाला त्यांनी पशुपती अस्त्र हे दिलं. तर असा अर्जुन होता, फक्त भूतलावर नाही तर इतर सुद्धा, म्हणजे सर्व लोकांमध्ये अर्जुनाची कीर्ती पसरलेली होती की तो सर्वश्रेष्ठ धनुर्धर. देव देवता सुद्धा त्याला हरवू शकत नव्हते. म्हणजे बघा इतका हा अर्जुन, इतकं त्याचं मन फोकस्ड, एकाग्र असं होतं. पण आता अर्जुनाने काय सांगितलंय? चंचलम हि मना कृष्ण प्रमाथी बलवदृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. म्हणजे आता अर्जुन काय सांगतोय की हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे, आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्याला नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. म्हणजे अर्जुनाने सांगितलं, कृष्णा तू हे जे काय मला सांगितलंयस ना अष्टांग योग, माझ्या बसमध्ये नाहीये, मी काय हे करू शकणार नाही, हे खूप अवघड आहे. एक वेळ वाऱ्याला मी
थांबवू शकीन, वाऱ्यावर नियंत्रण करू शकीन, पण माझ्या मनावर नाही, कारण माझं मन खूप जिद्दी आहे, खूप बलवान आहे, चंचल आहे, अशांत आहे आणि त्याला मी नियंत्रित करू शकत नाही. धन्य भगवान म्हणाले. मग श्रीकृष्ण म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा. बघा इकडे शब्द सुद्धा कृष्णाने कसे वापरले. हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवड घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार अवघड काम आहे, पण ज्याचा मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. बघा इकडे आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलंय आणि ते अर्जुनाला सांगतात की अर्जुना, अशक्य गोष्ट मी तुला सांगणारच नाही, ही शक्य आहे. मनाला नियंत्रित संयमित ठेवायला येतं, त्यासाठी प्रॅक्टिस लागते. मग तुला काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल आणि वैराग्य याचा अभ्यास करावा लागेल तुला. आता इकडे आपल्यासाठी अभ्यास आणि वैराग्य म्हणजे काय? निरंतर अभ्यास. तर अभ्यास म्हणजे आपण जप करायचा आणि वैराग्य किंवा अलिप्तता म्हणजे आपण काय करायचं नेमकं, की श्रीला प्रभुपादांनी आपल्याला भक्तीचे काही नियम सांगितले, त्या नियमांचं आपण पालन करायचं. तर अशा तऱ्हेने आपण आपलं मन जे आहे ते नियंत्रित करू शकतो. आता ते नियम कोणते आहेत हे मी तुम्हाला 12व्या अध्यायामध्ये सांगणार आहे. आणि एक लक्षात घ्या की तुमचं मन अनकंट्रोल्ड असेल, अगदी काही कंट्रोल नाहीये तुमच्या मनावर, अशासाठी आत्मसाक्षात्कार अवघड आहे. पण जर आपण मन संयमित केलं आणि योग्य मार्गदर्शनाखाली आपण जात असू तर मात्र आपण सफल होऊ. आता मन, तुम्ही मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, मन काय आहे? तुमचा शत्रू आहे की मित्र आहे? मित्र. बरं बरं. आणि कोणाला काय सांगायचं आहे? बरं, तर आपल्याला असं वाटतं की मन आपलं मित्र आहे, पण शास्त्र काय सांगतात ते आपण ऐकूया. बरं, आपलं शास्त्र आपल्याला असं सांगतात की मन आपला सर्वात मोठा शत्रू आहे. प्रल्हाद महाराजांनी श्रीमद भागवतम 7व्या स्कंदामध्ये सांगितलंय की आपण शत्रूला बाहेर शोधतो, की हा माणूस माझा शत्रू आहे किंवा ही माणसं किंवा असं शत्रूला आपण बाहेर शोधतो. पण सर्वात मोठा शत्रू हा आपल्यामध्ये वास करतोय आणि तो म्हणजे आपलं मन आहे. मग मनाला शत्रू का म्हटलेलं आहे? कारण आपण कृष्णाच्या विस्मरणामध्ये राहतो. तुम्ही मला सांगा, तुम्हाला कृष्णाचं दिवसभरात किती वेळेला स्मरण राहतं? पटापट सांगा. खूप कमी. खूप कमी. समजा जर आपण म्हटलं की नाही, मला 24 तास मी कृष्ण स्मरणात राहते, असं जरी मी म्हटलं तरी जेव्हा आपण झोपतो तेव्हा नॅचरली आपण विस्मरणातच झोपतो. आपणच कोण हे आपल्या लक्षात नाही राहत. तर जर क्षणभर सुद्धा तुम्ही कृष्णाला विसरलात तरी मन तुमचा शत्रू आहे. तर आता इकडे मन आपलं शत्रू आहे हे तुम्हाला समजलं. ज्या वृंदावनातल्या गोप्या होत्या तर त्या नेहमी कृष्णाच्या स्मरणात राहत असे
आणि एकदा त्यांनी ब्रह्मदेवाला म्हटलं, ब्रह्मदेवा तू अशी माणसाची रचना कशी केलीस? तू त्याच्या डोळ्याला पापण्या केलेल्या आहेस, त्याच्यामुळे डोळे उघडझाप करावे लागतात आणि निमिष मात्र आम्ही कृष्णाला बघू शकत नाही. तर हे सुद्धा त्यांच्यासाठी, त्यांना हे देखील आवडत नव्हतं. हे देखील त्यांच्यासाठी निमिष मात्र म्हणजे खूप मोठं आयुष्य असं त्यांना वाटत होतं की निमिष मात्र सुद्धा जेव्हा त्यांना कृष्णाचं दर्शन होत नसे तेव्हा त्यांना दुःख होईल. तर अशी स्थिती जर असेल तरच आपण म्हणू शकतो की मन माझा मित्र आहे, नाहीतर आपल्यासाठी मन आपलं शत्रू आहे. ज्याने मनावर विजय मिळवलेला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू आहे. मनावर विजय मिळवला म्हणजे सगळी जी इंद्रिय आहेत ती कृष्णाकडे वळलेली आहेत, भौतिक वस्तूंकडे नाही किंवा इंद्रियांचे जे विषय आहेत त्या विषयांकडे न वळता ती इंद्रिय कृष्णाकडे वळलेली आहे. तेव्हा आपण म्हणू शकतो की मन माझा मित्र आहे. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या साक्षात्काराच्या मार्गी, काय हा शब्द मला दिसत नाहीये नीट, मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार, काय आहे, स्वीकार करतो परंतु नंतर बरं. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? म्हणजे इकडे अर्जुनाला असं वाटतंय की अष्टांग योग म्हणजे इम्पॉसिबल, शक्यच नाहीये, एकदम अशक्य आहे. कुठला माणूस अष्टांग योग करू शकेल? म्हणून तो प्रश्न विचारतोय की एखादा अष्टांग योग करायला निघाला पण काही कारणामुळे तो अष्टांग योग पूर्ण करू शकला नाही, मार्गभ्रष्ट झाला. असं होऊ शकतं की त्याला मरण येऊ शकतं, मृत्यू येऊ शकते, किंवा असं होऊ शकतं की त्याचे जे इंद्रियांचे विषय आहेत त्या विषयांकडे तो आकर्षित होऊन हा मार्ग सोडू शकतो. तर मार्गभ्रष्ट जर तो झाला तर मग काय होतं या अष्टांग योगीचं? मग कृष्ण उत्तर देतो, योगभ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेक वर्षे सुख उपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. म्हणजे जो अष्टांग योगी असतो, समजा जर त्याचा योग पूर्ण नाही झाला, तो सफल नाही झाला, तर मग काय होतं की तो स्वर्गामध्ये किंवा उच्च ग्रहांवर एक वर्ष, हजारो वर्ष आनंदाचा उपभोग घेतो आणि मग परत त्याचा पृथ्वीवर जेव्हा जन्म होतो तेव्हा एका गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म होतो. म्हणजे हे जे कुटुंब असतं, जरी तिकडे श्रीमंती असेल तरी देखील ते त्या कुटुंबातली माणसं नीतिमान असतात, गुणवान असतात, त्यांना वाईट सवयी नसतात. तर अशा कुटुंबामध्ये त्याचा जन्म होतो, जेणेकरून त्याला एक प्लॅटफॉर्म मिळतो की आता तू गेल्या जन्मामध्ये किंवा काही गत जन्मात तू अष्टांग योग केला होतास, आता तुला पुढे जायचंय, तर तुला अन्न, वस्त्र, निवारा याची काळजी तुला करायला नको, तुझ्याकडे पैसा आहे, आता तू पुढे जाऊ शकतोस.
तुला माझी प्राप्ती होण्यासाठी तुला मी मार्ग सुलभ केलेला आहे. म्हणून त्याचा जन्म गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म होतो, किंवा योग्याच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म जगात नक्कीच दुर्मिळ आहे. म्हणजे जर खूप त्यांनी अष्टांग योग केला असेल असं धरा, 95%, 99%, आता थोडंसंच राहिलंय, मग अशा योग्याचा जन्म एका वैष्णव कुटुंबात होतो, की बाळ असल्यापासूनच तो संकीर्तन ऐकतोय, कथा ऐकतोय. मग अशा ठिकाणी जन्म, एका शुद्ध वैष्णव कुटुंबात जन्म मिळणे हे खूप दुर्मिळ आहे. आता इकडे एक शिडी दाखवलेली आहे. आता जेव्हा आपण पहिल्यांदा कृष्णाकडे जातो तेव्हा आपण कर्मयोग करतो. मग कर्मयोगानंतर हळूहळू आपण ज्ञान योग करू लागतो. आपण जे काही कर्म करतो ते आपल्याला त्या कर्मापासून आनंद मिळतो. मग हे कर्म अधिक चांगलं कसं करायचं, यांनी कसा फायदा होतो, काय होतो, कोणासाठी आपण हे कर्म करतोय, तो कोण आहे, त्याच्याबद्दल जेव्हा आपण अधिक जाणतो मग आपण ज्ञान योग करू लागतो. मग ज्ञान योग केल्यानंतर सुद्धा आपल्यामधले जे काम, क्रोध, लोभ किंवा आपली जी चित्त शुद्धी झाली आहे, जे अनर्थ आपल्या हृदयामध्ये आहे, त्यांनी अजून पूर्णपणे आपल्याला सोडलेलं नसतं. मग आपण अष्टांग योग करतो आणि अष्टांग योग केल्यानंतर सत आणि चित, कृष्णाचं सच्चिदानंद रूप असतं, त्यातलं सत आणि चित या रूपापर्यंतच पोचू शकतो आणि आनंद मिळू शकत नाही. मग अष्टांग योगी जो आहे तो भक्ती योग करतो आणि मग त्याला कृष्णाची प्राप्ती होते. म्हणजे जेव्हा तो भक्ती योग करतो तेव्हा आणि अष्टांग योग करतो तेव्हा सुद्धा तो कृष्णाशी कनेक्ट होऊ शकतो. पण अष्टांग योगामध्ये आनंद नसतो. भक्ती योगामध्ये तो कृष्णाला त्याचा सखा, त्याचा मुलगा असं कुठलं तरी एक नातेसंबंध जोडल्यामुळे प्रेमाचा आदान प्रदान चालू होतं. आता भक्ती योग हा असा आहे की तुम्ही या ज्या 3 पायऱ्या आहेत या टोटली मिस आउट करू शकता आणि डायरेक्टली भक्ती योग तुम्ही करू शकता. हरे कृष्णा. आणि सर्व योगामध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एक रूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्णा. आता इकडे अर्जुनाकडे बघून कृष्णाला समजलंय की त्याला काही हा अष्टांग योग आवडलेला नाहीये आणि त्याला असं वाटते कसं काय हा अष्टांग योग करणार. म्हणून मग कृष्ण सांगतो की सर्व योग्यांमध्ये जो भक्ती योगी असतो तो सर्वात श्रेष्ठ असतो. मग भक्ती योगी जो असतो तो काय करतो, कृष्णाच्या दिव्य प्रेममय सेवेमध्ये सदैव राहतो. त्याला खूप श्रद्धा असते आणि तो सर्वात घनिष्ठपणे माझ्या बरोबर एकरूप होतो. आता इकडे एकरूप होणं म्हणजे काय, मर्जिंग किंवा विलीन होणे असं नाही. समजा जर एका आईला 4 मुलं आहेत तर ही जी 4 मुलं आहेत त्यांच्या जन्माच्या अगोदर सुद्धा ते सेपरेट असतात, आईच्या गर्भात असतात, पण आईच्या शरीराबरोबर ते कधीच एकरूप नसतात आणि जन्म झाल्यावर सुद्धा त्यांची आयडेंटिटी जी आहे ती सेपरेटच राहते. त्याचप्रमाणे एकरूप होणे हे मी तुम्हाला परत 15व्या अध्यायामध्ये सांगणार आहे. एकरूप होणे म्हणजे आपण आपल्याला सत
चित आणि आनंद ही जी क्वालिटी आहे, गुणाने आपण कृष्णाशी एकरूप होऊ शकतो. पण क्वांटिटी वाईज आपण नेहमी अणू असतो आणि कृष्ण हा विभू असतो. आपल्यामध्ये आणि कृष्णामध्ये खूप खूप फरक असतो. आपल्यामध्ये अगदी म्हणजे आपण असं म्हणू ठिणगी जर आपण असू तर कृष्ण म्हणजे मोठी आग जी असते ते. ठिणगीनी आपण जर ठिणगी आपल्या हातावर पडली तर आपल्याला जास्त भाजणार सुद्धा नाही. पण आगीमध्ये जर आपला हात गेला तर आपला तो हात पूर्ण भाजून जाईल. तर अशा तऱ्हेने कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की जो भक्ती योग करतो तोच सर्वात श्रेष्ठ आहे. आता अर्जुनाचा जीव आहे तो भांड्यात पडला की मला हा योग आवडत नाही. आता हा जो आपण जे संकीर्तन करतोय, महामंत्र म्हणतोय, हा जो मंत्र आहे हा कुठे सांगितलाय, कोणी सांगितलेला आहे आपल्याला की तुम्ही महामंत्राचा जप करा? तर हे आपल्या शास्त्रामध्ये श्रीमद भागवतम मध्ये 12वा स्कंद 3रा अध्याय 52वा श्लोक आहे. त्यात त्यांनी सांगितलंय की विविध युगांमध्ये जर कृष्ण प्राप्ती करायची असेल तर ते मार्ग वेगवेगळे. ते कोणते मार्ग आहे? कृते युद्धाय तो विष्णु, त्रेतायाम यजतो मखैहि, द्वापारे परिचर्यायाम कलौ तद्धरि कीर्तनात. आता कलियुग आहे. कलियुगामध्ये ध्यान करणे, मेडिटेशननी ध्यान करून तुम्हाला विष्णूची प्राप्ती होऊ शकते. त्रेतायुगामध्ये तुम्ही यज्ञ करा. हे बघा इकडे त्यांनी एक हवन दाखवलेलं आहे आणि यज्ञाच्या द्वारे तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होऊ शकत होती. यज्ञ आता इकडे सतयुग आहे. सतयुगामध्ये माणसांचं आयु 1,00,000 वर्ष इतकं होतं आणि अष्टांग योग करायला ते सहज 10,000, 20,000, 30,000 वर्ष जंगलात जाऊन एकांतात जाऊन ध्यान करायची. आणि ते आता आपलं आयु जास्तीत जास्त 100 वर्ष आहे. तर आपल्याला इकडे काय एक फुली मारली पाहिजे हे शक्य नाही. त्रेतायुग. आता इकडे हे मंत्र उच्चार करण्यासाठी ब्राह्मण लागतात. कलियुगामध्ये एक सुद्धा ब्राह्मण नाहीये. हे तुम्हाला मी 18व्या अध्यायात याचं कारण सांगणार आहे. तर हे शक्य नाहीये, मंत्र उच्चार करायला ब्राह्मणच नाहीये. आणि हा जो यज्ञ आहे, यज्ञ करण्यासाठी अनेक सामग्री लागते, दक्षिणा भरपूर द्यावी लागते. तर पैसा आणि वेळ दोन्हीही आपल्याकडे नाहीये, म्हणून हे सुद्धा आपल्याला करणं शक्य नाही. द्वापार युगामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मंदिरामध्ये पूजा करणे, दान धर्म करणे यांनी कृष्णाची प्राप्ती होत असे. पण आता आपल्याकडे इतका पैसाही नाहीये आणि मंदिरामध्ये जायला सुद्धा हे सगळं करायला वेळही नाहीये. आता तुम्ही मला सांगा, ऑन ॲन ॲव्हरेज तुम्ही मंदिरात गेल्यावर किती वेळ तिकडे बसता? सांगा. अर्धा तास. हा, जास्तीत जास्त अर्धा तास. म्हणजे आपल्याला हे सगळं बघा, इकडे सोन्याची भांडी दाखवली आहेत, सगळं दान करा, तिकडे जाऊन मोठ्या प्रमाणावर पूजा करा, हा आपल्याला वेळ नसतो. म्हणून द्वापार युगातली जी विस्तारित मंदिर पूजा आहे ती सुद्धा आपण करू शकत नाही. मग कलियुगासाठी प्रिस्क्रिप्शन काय आहे? अगदी सोपं आहे की तुम्ही परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप करा. जप केल्याने, फक्त जप केल्याने तुम्हाला कृष्ण प्राप्ती होऊ शकेल. तुम्ही कृष्ण धामात जाऊ शकाल.
आता भक्ती योग म्हणजे काय? कर्मयोग. कोणी म्हणेल नाही पण मला कर्मयोग करायला आवडतो, ज्ञान योग करायला आवडतो. हो, त्यांनी सुद्धा प्राप्ती होईल, पण त्यांनी खूप वेळ लागेल. ज्याप्रमाणे एक 50 मजली उंच इमारत आहे आणि एखाद्या माणसानी स्टेअरकेस घेतली, पायऱ्यानी तो वर गेला आणि एका माणसाने लिफ्ट घेऊन तो वर गेला, तर लिफ्ट घेऊन जाणारा जो माणूस आहे तो 2-3 मिनिटात पोहोचेल आणि हा जो माणूस आहे त्याला 7-8 तास लागतील वर पोचायला. तर दोघही वर पोचू शकतील. त्याचप्रमाणे तुम्ही कुठलाही योग करा, तुम्ही कृष्णाकडे जा, पण जेव्हा भक्ती योग करा तेव्हा मात्र हे तुम्ही डायरेक्ट आणि खूप लवकर कृष्णाकडे पोचाल. कुमुद माताजी. हरे कृष्णा. कृष्ण वर्णम तुषा कृष्णम सांगोपांगस्त्र पार्षदम यज्ञे संकीर्तनम प्रायै यजन्वीहि सुमेधसा. कलियुगात कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करण्याच्या, भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्याचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्याच्या सोबत त्याचे सहकारी, नोकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्णा. मंत्र म्हणजे काय? 2 शब्द आहेत, मन आणि त्र. मन लक्षात ठेवा, मन, त्र म्हणजे डिलिव्हरी, त्रायते म्हणजे घेऊन जाणे किंवा डिलिव्हरी. मन जे आहे ते आपल्याला घेऊन जातं कृष्णाकडे किंवा या भौतिक जगामध्ये. तर मन जे आहे हे आपलं डिलिव्हरी करतं. म्हणून मंत्र जो आहे तो आपण प्रभुपाद म्हणतात व्यवस्थित ऐकला पाहिजे. जेव्हा आपण मंत्र व्यवस्थित ऐकतो तेव्हा तुमची जी इंद्रिय आहेत ती स्थिर राहतात. समजा जर तुम्ही मनातल्या मनात मंत्र म्हटला तर तुमच्या असं लक्षात येईल की हे जे मन आहे हे सैरा वैरा पळतायत. ते अमेरिकेलाही जाईल आणि विचार करेल माझी बहीण कशी आहे, माझा भाऊ कसा आहे, किंवा इकडे सुद्धा ते अनेक मैल लांब जाईल. तर मन जे आहे ते आपली डिलिव्हरी कृष्णाकडे करतं. त्याच्यामुळे या मनाला आपण खूप महत्व दिलं पाहिजे. आपण जप करायला पाहिजे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तर हे जे हा जो जप आहे हा आपण कसा केला पाहिजे? तोंडाने बोलायचं, कानाने ऐकायचं. तोंडाने बोलायचं, कानाने ऐकायचा, असा हा जप केला पाहिजे. जेव्हा तुम्ही कुठलंही वाद्य घेता, टाळ, तबला, पेटी, मृदुंग, तेव्हा जेव्हा आपण जप म्हणतो त्याला संकीर्तन म्हणतात. आता या हरी कीर्तन किंवा जप करायचा हे नारायण संहिता आहे त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कलियुगात लोकांनी फक्त भगवंताच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. हे इकडे कली पाहिजे बरं का. कृष्ण यजुर्वेदातील कली संतरण उपनिषदामध्ये हा मंत्र दिलेला आहे. तर इकडे काय दिलेलं आहे? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. इति षोडशकम नमन काली कल्मष नाशनम नतः परतरोपय सर्व वेदेषु दृश्यते. सर्व वैदिक
साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्ण जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. हे चैतन्य चरितामृतामध्ये सुद्धा आलेलं आहे. तर त्यात त्यांनी सांगितलेलं आहे, हरेर्नाम हरेर्नाम हरैर्नामैव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर् अन्यथा. या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. म्हणजे जणू काही मोठ्याने ओरडून सांगितलंय की दुसरा कुठलाच मार्ग नाहीये, तुम्ही फक्त हरिनाम घ्या, हरिनाम घ्या. हे श्री चैतन्य चरितामृत आदिलीला 17.21. आता जे आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो, तर कली युग जो आहे त्या युगामध्ये खूप हा दांभिकतेचा आणि इकडे एकमेकांवर एकसारखं भांडणं होत असतात असा हा कलियुग आहे. पण तरी सुद्धा त्यांनी सांगितलं की यात एक महान गुण आहे. कलेर्दोष निधे राजन नास्ति एको महान गुणः कीर्तनात् एव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. हे भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. 10वा अध्याय 25वा श्लोक काय सांगितलंय की सर्व यज्ञांमध्ये मी जप आहे, मी पवित्र नामाचा मी पवित्र नाम जप आहे. म्हणजे सर्व यज्ञांमध्ये मी जप आहे. नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्तीसी तत्र अर्पिता एतर नियमित स्मरण कला एतादर्शी तव कृपा भगवान मामापि दुर्दैवम इदं ज्ञानम इहना. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे. म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण, गोविंदा. तू त्या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाही. हे कुठे दिले? श्री चैतन्य चरितामृत अंत्यलीला 20.16. आता आपण महामंत्र जप सुरू करण्या अगोदर पंचतत्वांचा जप केला पाहिजे. मग हे पंचतत्व म्हणजे कोण आहे? आपल्याला हा जप कोणी दिला? हा चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला जप दिलेला आहे. चैतन्य महाप्रभूंच्या बाजूला नित्यानंद प्रभू आहे आणि जे चैतन्य महाप्रभूच्या बाजूला उभे आहेत त्यांचं नाव आहे गदाधर प्रभू. आणि हे जे आहेत हे अद्वैत प्रभू आहेत आणि हे जे आहेत हे श्रीवास आहेत. तर आपण नेहमी जप करण्या अगोदर श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौर भक्तवृंद म्हणजे या सर्वांना आपण नमस्कार करतो, त्यांचे आशीर्वाद घेतो आणि मग आपला जप आपण चालू करतो. मंत्र कसा म्हणावा मी तुम्हाला सांगितलं. तोंडाने म्हणायचा, कानाने ऐकायचा. तोंडाने म्हणायचा, कानाने ऐकायचा. खूप जोरात म्हणायचा का? दुसऱ्याला त्रास होईल असा नाही म्हणायचा. आपल्याला स्वतःला ऐकू येईल
असा म्हणायचा. आज मी कुमुद माताजींना सांगते की श्रील प्रभुपादांचा जो मंत्र जप आहे तर तो पाठवा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की स्पीड आपण कशी घेतली पाहिजे. प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट करावा, असं नाही हरे कृष्ण असं नाही, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जप आदरपूर्वक भक्ती भावाने व एकाग्र चित्तेने करावा. तो कोणत्याही स्थळी बसून, चालताना आणि कोणत्याही दिशेकडे तोंड करून जप करता येईल. कोणत्याही वेळी जप करता येतो, पण पहाटे ब्रह्ममुहूर्ताची वेळ म्हणजे साधारण 4 ते 6 यामध्ये जप आपण अवश्य करावा, कारण त्यावेळेला मन शांत असतं, फोन नाही वाजत, बेल नाही वाजत, मोबाईल नाही वाजत, म्हणून सकाळच्या वेळेला आपलं मन एकाग्र होऊ शकतं. स्नानापूर्वी किंवा स्नानानंतर ही आपल्याला जप करता येईल, पण कधी कधी आपण जर असा नियम केला स्नानानंतर तर मग तेव्हा आपण एकदम फ्रेश होऊन जप करू शकतो, झोप येत नाही. जप करताना आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तो मोजावा. तुमची जी माळ आहे त्याला 108 मणी असतील आणि शक्य असेल तर तुळशी माळ वापरावी. मग आपण काही करू शकत नाही. काही गोष्टी जेव्हा आपण जप करतो, हे मी तुम्हाला परत सांगितलं की ही जी जपमाळ आहे, या जपमाळेचा जो मधला मणी आहे त्याला कृष्णमणी किंवा मेरुमणी असं म्हणतात. आणि प्रत्येक मणी जो आहे, या प्रत्येक मण्यावर तुम्ही हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं नाही. एकावर हरे कृष्ण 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 हरे हरे, दुसऱ्या मण्यावर हरे राम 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 हरे हरे असं नाही म्हणायचं. आणि हा जो जप तुमचा संपला की माळ फिरवायची, पण ओलांडायची नाही. हा जो कृष्ण मणी आहे त्याला ओलांडायचं नाही. पुस्तक, मोबाईल, फोन, टीव्ही बघताना आपण जप करू नये. जप करण्याचे फायदे: कर्मफलांपासून मुक्ती, वाईट सवयी, व्यसन यापासून आपल्याला मुक्ती मिळते. सध्याच्या अवस्थेत आपण विचार आणि इच्छांचे गुलाम आहोत, याच्यापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. चिंता तणावापासून मुक्ती, मनाची शांती मिळते, खरा निर्मल आनंद मिळतो, आत्मज्ञान मिळतं. आता इतर लोक काय म्हणतात आपण ऐकूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. जॉर्ज हॅरिसन. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही मला अनुकूल असे घडायला लागले. जीन क्लॉड हेलीचे सर्वात तरुण दिग्दर्शक, फ्रान्स, 29 वर्ष. ओ सॉरी, हा झालं ना. झालं. हरे कृष्ण मंत्र जपामुळे आयुष्यातील चढ उतार सहजपणे, आत्मविश्वासाने व मनशांतीने पार करू शकलो. अल्बर्ट ब्रश, फोर्ड मालक, फोर्ड मोटर्स. हरे कृष्ण. मी बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णाचा जप करत आहे आणि मला यापेक्षा आनंददायक काहीही मिळाले नाही. एनडी देसाई, अग्रगण्य भारतीय उद्योगपती, अपार लिमिटेड, जीई, अपार लाइट्स, सीईएमए ट्यूब्स, अपार इन्फोटेक. हरे कृष्ण. हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढ उतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनशांतीसह सामना करण्यास मदत झाली आहे. ऋषिकेश मफतलाल, सीईओ ऑफ मफतलाल फॅब्रिक्स. हरे कृष्ण. जप केल्याने मला वाईट सवयी सोडण्यास मदत झाली.
त्यामुळे माझी गोष्टीकडे पाहायची दृष्टी बदलली. अँड शॉफर्स डच मॉडेल. हरे कृष्ण. हे बघ, ही अगोदर कशी होती आणि आता बघा आता किती आनंदी शांत दिसते मॉडेल. हरे कृष्णाचा जप नाम जप सुरू केल्याने मला प्रचंड आनंद होतो. हरे कृष्ण. विकी ओव्हरटन अग्रगण्य युरोपियन मॉडेल. हरे कृष्ण. भक्तांसोबत सहवास सुरू केल्यावर आणि महामंत्राचा जप केल्यावर माझा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक उजळ झाला आहे. ब्रूस क्लिनबर्ग, सैन्य अधिकारी. हरे कृष्ण. महामंत्रामुळे तणाव, नैराश्य आणि अज्ञानाची पद्धत लक्षणीयरित्या कमी होते आणि चांगुलपणाची पद्धत लक्षणीयरित्या वाढते. डेव्हिड वुल्फ, फ्लोरिडा स्टेट युनिव्हर्सिटी मध्ये मास्टर ऑफ सोशल सर्व्हिस प्रोग्राम हरे कृष्ण महामंत्राच्या जपाचा परिणामाचा अभ्यास करणारे संशोधक. हरे कृष्ण. जेव्हा मी चिंताग्रस्त असतो तेव्हा मला जप करणे खूप शांत वाटते. मी छोट्या छोट्या गोष्टीत दळमळत नाही. सौ सेली रेले व्यापारी. हरे कृष्ण. हरे कृष्णाचा जप केल्याने आणि कृष्ण भावनेवरील अधिकृत पुस्तके वाचल्याने मला खूप शांती मिळाली आहे. रमेश लाल, टोरेंटो हेल्थ स्पा मालक. तर आता आपला अध्याय झालेला आहे. तर आपण आज काय शिकलो? अष्टांग योग म्हणजे काय? अष्टांग योगामध्ये 8 अंग आहेत आणि ती अंग कोणती हे आपण शिकलो. मग अष्टांग योगाने आपण मनाला संयमित करू शकतो आणि मग आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. तो जो संयम आहे तो अभ्यासाने आणि वैराग्याने निश्चितपणे प्राप्त होऊ शकतो. मग जे अर्जुनाचा प्रश्न होता की मन माझं खूप हट्टी बलवान आहे आणि एक वेळ मी वाऱ्याला वश करू शकेन पण मनाला नाही. मग आता जे अष्टांग योग करायला जातात पण जे अयशस्वी होतात त्यांचं काय होतं? मग कृष्णाने सांगितलंय ते गुणवान, वैभवशाली, श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतात किंवा त्यांचा जन्म एका वैष्णव कुटुंबात होतो जो अतिशय दुर्मिळ आहे. आणि मग जेव्हा कृष्ण सांगतो की भक्ती योग हा सर्वोच्च योग आहे असं म्हटल्यावर अर्जुनाचा जीव भांड्यात पडतो कारण त्याला तो योग आवडलेलाच नाहीये, अष्टांग योग. आता मी तुम्हाला जप कसा करायचा सांगते. पहिलं रेकॉर्डिंग बंद करते.